हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी हेमा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे चाफ्याचं फूल. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आपण अशा प्रकारचे जास्वंदाचं फूल. जर कोणी नवीन पाहत असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकतात. याची पूर्ण मी ट्युटोरियल टाकलेली आहे यूट्यूब चॅनलवरती. डे 1 आणि डे 2. हा डे 3 आहे. सर्वांनी फ्री क्लास आहे. कोणताही क्लास तुम्हाला जॉईन करण्याची गरज नाही. त्यामुळे लवकरात लवकर यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक करून घ्या. आणि नंतर या ठिकाणी बघू शकता तुम्ही चाफ्याचं फूल बनवण्यासाठी आपल्याला एकच कलर लागणार आहे, जे की येल्लो कलर लागेल. आणि इथे ग्रीन टेप आणि कटर हे 3 साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर ग्लू गन तरी लागणारच आहे, त्यामुळे ते सांगण्याची गरजच नाही आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे एक पाकळी बनवण्यासाठी एक पाईप क्लीनर लागणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बघू शकतात, मी व्हिडिओमध्ये सावकाश तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. तर त्याचे 4 पार्ट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ती पाकळी तयार होईल. हे अशा पद्धतीने 4 पार्ट तयार करून घेऊ. आणि आपल्याला याचं एकच कट करायचं आहे मधोमध. तुम्ही आधी एका पाईपलाईनचे 2 भाग करून मग अशा पद्धतीने त्याला कट करू शकतात. तर याची फ्लावर बनवण्याची मी टेक्निक पुढे सांगणार आहे. बघा, मी अशा पद्धतीने इथे कट करत आहे. तुम्ही त्याची एका पाईप क्लीनरचे 2 भाग करून त्यानंतर अशा पद्धतीने फोल्डही करू शकतात. कोणतीही तुम्हाला जे आयडिया बेस्ट वाटेल ते तुम्ही ते करू शकतात. तर बघा, या ठिकाणी अशा प्रकारे मला एक पाकळी बनवण्यासाठी 2 लागणार आहेत, तर आपल्याला 4 पाकळ्या लागणार आहेत. तर अशा प्रकारे 8 आपल्याला कटिंग लागणार आहेत आणि 4 पाईप क्लीनर लागणार आहेत या ठिकाणी. तर बघा, पाकळी बनवण्यासाठी प्रोसेस काय. तर एका पाईप क्लीनरमधून दुसरा पाईप क्लीनर घालून आपल्याला त्याला पीळ द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला फोल्ड करायचं आहे. बघू शकतात, मी 2दा फोल्ड करून ते खालच्या साईडला घेऊन जे कोणता मोठा पार्ट आहे त्याच्याने आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे. बघू शकता, सावकाश व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्हाला जर माझं बोलणं समजत नसेल तर तुम्ही पाहून करू शकतात. आणि अशा प्रकारे आपल्याला त्याला शेप द्यायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने शेप देऊन करू शकतात किंवा अंगठा आणि बोटाच्या साहाय्याने पण करून स्टार्टिंगला जी सांगितली होती प्रोसेस तीही करू शकतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला पाकळ्या जॉईंट करून घ्यायच्या आहेत. 2 पाकळ्या मी तयार केली आहे. तर तुम्हाला अजून एक पाकळी मी इथे दाखवत आहे डबल. एकात एक घालून आपल्याला त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे 2दा. त्यानंतर ते खालच्या साईडला घेऊन आपल्याला त्याला पीळ देऊन घ्यायचं आहे, म्हणजे लॉक करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. त्यानंतर या 4ही पाकळ्या आपल्याला एकत्र जॉईंट करून घ्यायचं आहे ग्लू गनच्या साहाय्याने. मागच्या जास्वंदाच्या फुलामध्ये मी दाखवले आहे जॉईंट कसे करायचं काय नाही. तर अशा प्रकारे आपल्याला 4ही पाकळ्या जॉईंट करून घ्यायचे आहे ग्लू गनच्या साहाय्याने. आणि आपल्याला खालच्या साईडने आपल्याला ग्रीन टेप लावून घ्यायचे आहे. तर चला, ग्रीन टेप कशी लावायची ते इथे दाखवते मी. तर बघा, या ठिकाणी ग्लू गन लावून घेतली स्टार्टिंगला आणि ग्रीन टेप त्याला चांगल्या पद्धतीनं गुंडाळून घ्यायची आहे. तर हा चाफ्याचं फूल तर तुम्हाला माहितीच आहे, स्वामींना किती प्रिय आहे. आणि आजकाल मला वाटते की स्वामींचे सगळेच भक्त आहेत. माझ्या चॅनलवरती जे कोणी स्वामींचे भक्त आहेत, जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, त्यांनी मला नक्की श्री स्वामी समर्थ म्हणून कमेंट करा. तर स्वामींसाठी मी अजून एक ट्युटोरियल तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, जे की त्यांचं आवडतं प्रिय झाड जे स्वामींचं आहे आसन म्हणून आपण जे यूज करतो, ते झाडाचं मी ट्युटोरियल तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपलं चाफ्याचं फूल तयार झालेलं आहे. फूल कसं वाटलं काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत चला. चला, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.